friends, welcome back in our ninth class and in subject science. In last video we have seen what are the different type of classification of plants. And today we are going to start a new group of our cryptogams, that is the pteridophyta, and in that next the phanerogams. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की हे जे क्लासिफिकेशन ऑफ प्लांट आहे यामध्ये महत्त्वाचे दोन ग्रुप्स आहेत की ज्यामध्ये ज्या प्लांट्सला फ्लॉवर्स आणि फ्रुट्स येतात त्यांना आपण फेनरोगॅम्स म्हटलं आणि ज्यांना फ्लॉवर्स आणि फ्रुट्स हे येत नाहीत त्यांना आपण क्रिप्टोगॅम्स म्हटलं. बरोबर. तर मग या क्रिप्टोगॅम्स मध्ये सुद्धा जे तीन क्लासेस आहेत म्हणजेच थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा, यामध्ये आपण पाहिलं की थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा मध्ये त्याच्यामध्ये वेल डेव्हलप किंवा वेल डिफरन्शिएट रूट, स्टेम्स अँड लीव्स आर कॅनॉट ऑकर. ओके. But in case of bryophyta, there are the rhizoids are present, means root-like structure is present in bryophyta. But in pteridophyta, there are the differentiate or different organs of plants. That is, we can distinguish that the root, stem, and leaves of pteridophyta plants. Okay, and now that is the characteristics of pteridophyta. That plants from this group have well-developed roots, stems, and leaves, and separate tissue for conduction of food and water. यामध्ये आपण पाहतो की हा जो टेरिडोफायटा ग्रुप आहे म्हणजे थर्ड ग्रुप, याच्यामध्ये जे काही प्लांट्स येतात तर त्या प्लांटचे रूट, स्टेम आणि लीव्स हे आपल्याला सेपरेट किंवा डिस्टिंग्विश आपण त्याला व्यवस्थित आयडेंटिफाय करू शकतो. आणि याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कंडक्टिंग टिश्यू असतात. तर कंडक्टिंग टिश्यू म्हणजे कोणते, तर झायलेम आणि फ्लोएम हे दोन कंडक्टिंग टिश्यू यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. बट दे डू नॉट बिअर फ्लॉवर्स अँड फ्रुट्स. They reproduce with the help of spore form along the back or posterior surface of their leaves. ज्या ट्रीच्या लीव्स आहेत तर त्याच्या बॅक साइडला आपल्याला स्पोर सारखं स्ट्रक्चर दिसतं की ज्याच्या थ्रू ते प्लांट्स रिप्रोडक्शन करत असतात. इट्स द मेन कॅरेक्टरिस्टिक ऑफ टेरिडोफायटा. इन द नेम ऑफ टेरिडोफायटा द P is silent. And the example of टेरिडोफायटा are the ferns. Ferns याला आपण नेचे म्हणतो. नेफ्रोलेपिस, then Marsilia, Teris, then Adatum, Equisetum, Selaginella, and Lycopodium. These are the examples of this class. And these plants reproduce asexually by spore formation and sexually by zygote formation. Means two processes are occurred during the reproduction. And the two methods of reproduction occurs in Pteridophyta, that is by sexually and by asexually methods. Okay. Now they have a well-developed conducting tissue. Means xylem and phloem is well developed in this class. As we see here, in the leaves of plant, there the spores-like structure, and by using that spores, these plants can reproduce the another organ or another plants. That is called the reproduction process. And the ferns याला आपण नेचे म्हणतो की याच्यामध्ये सुद्धा हे वेगळे जे आपल्याला पाहतो रूट, स्टेम आणि लीव्स हे आपल्याला डिफरन्शिएट झालेले मिळतात आणि यामध्ये रिप्रोडक्शन हे झायगोट फॉर्मेशन थ्रू केलं जातं. म्हणजे दोन मेथड आहेत रिप्रोडक्शनच्या. ठीक आहे. देन मूव ओव्हर नेक्स्ट पॉइंट, द नेक्स्ट क्लास दॅट इज द फेनरोगॅम्स. आता हे जे फेनरोगॅम्स आहेत यामध्ये मेन डिस्टिंग्विश किंवा मेन कॅरेक्टर जे आहे ते कॅन बिअर फ्लॉवर्स अँड फ्रुट्स. याच्यामध्ये फ्लॉवर्स आणि फ्रुट्स येतात ज्याचे की करेक्ट अपोजिट प्रॉपर्टीज या क्रिप्टोगॅम्स पेक्षा या फेनरोगॅम्स मध्ये असतात. मग यामध्ये आपण पाहतो की प्लांट्स विच हॅव स्पेशल स्ट्रक्चर्स फॉर रिप्रोडक्शन अँड प्रोड्यूस सीड्स आर कॉल्ड फेनरोगॅम्स. याच्यामध्ये त्या जे प्लांट्स आहेत त्याचे स्पेसिफिक कॅरेक्टर असे असतात. Then in these plants, after the process of reproduction, seeds are formed which contain the embryo and stored food. स्टोर्ड फूड म्हणजे काय की जे प्लांट्सला फ्रुट्स येतात ते फ्रुट्स म्हणजे काय तर त्या प्लांट्सला एक्स्ट्रा झालेलं मटेरियल किंवा फूड मटेरियल असतं. आपण पाहतो की ह्युमन बिंग मध्ये जे एक्स्ट्रा फूड आहे इट कॅन स्टोर्ड इन द फॉर्म ऑफ कोलेस्ट्रॉल और फॅट. ह्युमन बिंग मध्ये जे काही एक्स्ट्रा फूड आहे किंवा आपण जे फूड इनटेक करतो ते जर त्याची एनर्जी आपल्या बॉडीला तर प्रोव्हाइड करतच, पण याहीपेक्षा वेगळं राहिलेलं जे फूड मटेरियल आहे म्हणजे त्यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन किंवा फॅट जे आहे तर ते जास्त झाल्यामुळे ते फॅट आपल्या स्टोर्ड म्हणजे आपल्या बॉडीमध्ये स्टोर्ड स्वरूपात राहतं. तर त्याच पद्धतीनं प्लांट्स मध्ये सुद्धा हे स्टोर्ड फूड राहतं आणि हे स्टोर्ड फूड म्हणजेच त्या प्लांटचे फ्रुट्स असतात. देन during the germination of seed, the stored food is used for the initial growth of embryo. हा जे स्टोर्ड फूड आहे या स्टोर्डचा यूज करून
नंतर त्यात जे सीड्स तयार होतात ते सीड्स जर्मिनेशनसाठी किंवा इनिशियल जी ग्रोथ आहे प्लांटची तर या सीड्स थ्रू होत असते. Then second one, that is depending upon whether seeds are enclosed in fruits or not, phanerogams are classified into Gymnosperm and Angiosperm. हे जे phanerogams आहेत याचे पुन्हा दोन क्लासमध्ये क्लासिफिकेशन केलं जातं अकॉर्डिंग टू फ्रुट्स आर enclosed in fruits or not. त्याचे जे सीड्स आहेत तर त्या सीड्स हे त्याच्या फ्रुट्स मध्ये आतमध्ये असतात की नसतात किंवा सीड्सला एनक्लोज केलेलं आहे किंवा नाही या कॅरेक्टरिस्टिक वरती या बेस वरती या फेनोरोगॅमचे दोन क्लासिफिकेशन किंवा दोन क्लासमध्ये क्लासिफिकेशन केलं जातं. त्यातला फर्स्ट आहे जिम्नोस्पर्म आणि सेकंड आहे एंजिओस्पर्म. मग आता एकेकाच्या कॅरेक्टरिस्टिक्स आपण बघूयात. त्या अगोदर फेनोरोगॅमचे काही एक्झाम्पल्स इथे दिलेले आहेत पहा. सेलागिनिला अँड सेकंड वन दॅट इज द लायकोपोडियम. हे दोन प्लांट्स आहेत जे की फेनोरोगॅमचे एक्झाम्पल्स आहेत. त्यानंतर नेक्स्ट आपण एक एक ग्रुप पाहूयात. That is angiosperm, that is flowering plants. In the first is the gymnosperm. What are the different characteristics of gymnosperm? That is the first one, gymnosperm are mostly evergreen, perennial and woody. हे जे gymnosperm plants असतात तर ते एव्हरग्रीन असतात म्हणजे हिरवळ त्यांची कायमस्वरूपी असते आणि पेरेनियल मीन्स द लाईफ स्पॅन ऑफ जिम्नोस्पर्म प्लांट्स आर मोर दॅन 2 years. यांचे जे लाईफ स्पॅन आहे किंवा जे आयुर्मान आहे तर ते 2 वर्षांपेक्षा जास्त असतं बरोबर. म्हणून याला आपण पेरेनियल म्हणतो. आणि वुडी त्याला त्याचं जे स्ट्रक्चर आहे तर ते दिलेलं आहे पहा. देन स्टेम्स आर विदाउट ब्रांचेस. त्यांच्या स्टेम्सला ब्रांचेस नसतात. द लिव्स फॉर्म अ क्राउन. क्राउन म्हणजे काय म्हणतो आपण याला मुकुट. मुकुटासारखं त्यांचं स्ट्रक्चर असतं. ओके. These plants bear male and female flowers on the different sporophyll of the same plant. म्हणजे जे रिप्रोडक्टिव्ह त्याच्यामध्ये सेल्स असतात किंवा ज्या स्पेसिस आहेत तर याच्यामध्ये फिमेल आणि मेल फ्लॉवर्स हे सेम प्लांट्स वरती बिअर करतात किंवा येत असतात. The seeds of these plants do not have natural covering. That is, these plants do not form fruits and are therefore called gymnosperm. याच्यामध्ये फ्रुट्स येत नाहीत बरोबर. म्हणजेच काय जे सीड्स आहेत तर ते कसे असतात नेकेड असतात. या सीड्स वरती आउटर कव्हरिंग नसतं आणि म्हणून याला आपण जिम्नोस्पर्म म्हणतो. देन जिम्नोस मीन्स नेकेड अँड स्पर्म मीन्स सीड्स. एक्झाम्पल ऑफ दॅट जिम्नोस्पर्म आर सायकस, देन पिसिया मीन्स क्रिसमस ट्री, थुजा दॅट इज द मोरपंकी अँड पायनस मीन अवर देवदार ट्री. ओके. त्याचे एक्झाम्पल्स आहेत पहा की जनरली इन शॉर्ट आपण पाहू शकतो की जिम्नोस्पर्म कसे असतात एव्हरग्रीन असतात, पेरेनियल आहेत, त्यानंतर त्याला ब्रांचेस नसतात, क्राउन लाईक स्ट्रक्चर असतं आणि महत्वाचं म्हणजे त्याचे जे सीड्स आहेत तर ते म्हणजे फ्रुट्स मध्ये नसतात. These are the different characteristics of gymnosperm and Christmas tree, pinus are the example of that class. Okay. Now next one that is class second is the angiosperm. That the different characteristics from the gymnosperm means they have the fruits and seeds are enclosed into the fruits. याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे जे सीड्स आहेत तर त्या सीड्सच्या भोवती आवरण असतं किंवा हे जे सीड्स आहेत तर ते फ्रुट्सच्या आतमध्ये असतात म्हणून याला आपण एंजिओस्पर्म म्हटलं. द फ्लावर्स दिस प्लांट्स बिअर देअर रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. म्हणजे रिप्रोडक्शन जे होतं या प्लांटचं तर ते फ्लॉवर्स थ्रू होत असतं. Then flowers develop into fruits and seeds are formed within fruits and thus these seeds are covered, hence they are called angiosperm. म्हणजे जे फ्लॉवर्स सीड्स जे आहेत तर ते फ्रुट्स मध्ये कव्हर्ड झालेले असतात म्हणून याला आपण एंजिओस्पर्म म्हटलं. दॅट मीन्स एंजिओस मीन्स कव्हर and sperms means seeds. Seeds are covered into the fruits. That's why the name of this group here. Then on the basis of angiosperm or on the basis of characteristics of seeds, they are again classified into two main groups. That is according to cotyledons present in seeds. आता पहा हे जे cotyledons आहे म्हणजेच काय की जे सीड्स आहेत त्याचे आपण वॉटर मध्ये सोप केल्यानंतर एक भाग मिळतो की 2 यावरून या अँजिओस्पर्मचे 2 विभागामध्ये कन्वर्जन केलं जातं. यातला पहिला आहे तो म्हणजे डायकॉटिलिडॉन आणि दुसरा आहे तो म्हणजेच मोनोकॉटिलिडॉन. मग हे जे डायकॉटिलिडॉन आहेत तर डायकॉटिलिडॉन मीन्स डाय मीन्स 2 and cotyledons means 2 parts. Means the plants or the seeds having 2 parts or 2 cotyledons, they are included in the
Dicotyledonous plants, while in single cotyledonous means mono means single. म्हणजे असे प्लांट्स की ज्याचे सीड्सचे वॉटर मध्ये सोक केल्यानंतरही जर दोन डिफरंट पार्ट्स होत असतील तर त्याला आपण डायकॉटिलेडन्स म्हणतो. आणि सोक करूनही जर डिफरंट पार्ट होत नसतील, दोन डिफरंट पार्ट होत नसतील तर त्याला आपण मोनोकॉटिलेडॉन म्हणतो. याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे आपण पाहतो की टू कॉटिलेडॉन्स म्हणजे सपोज बीन्स आहेत, म्हणजे वाटाणा असेल तर किंवा ग्राउंडनट आहे, तर आपण पाहतो की त्याचे इक्वल दोन पार्ट मध्ये कन्व्हर्जन होतं, मीन्स इट इज अ डायकॉटिलेडॉन. पण याच्या अपोजिट जर तुम्ही पाहाल की मेज असेल किंवा वीट आहे किंवा ज्वार, हे कितीही सोक केलं तरी त्याचे दोन इक्वल पार्ट्स मध्ये आपल्याला डिवाइड करतात किंवा त्याचा जो एम्ब्रियो आहे तर तो दोन इक्वल पार्ट मध्ये डिवाइड होत नाही, म्हणून याला आपण मोनोकॉटिलेडॉन्स म्हणतो. Then what is the nature of root in dicotyledon and monocotyledon? That is the well developed primary root, that is a tap root present in these plants. आता टॅप म्हणजे काय, तर त्याची जी लेंथ आहे तर ती जास्त असते, त्याची साईज मोठी असते, याला आपण टॅप रूट म्हणतो. आणि फायब्रस रूट्स म्हणजे धागेदार स्ट्रक्चर या फायब्रस रूट मध्ये असतं. Then stem, the nature of stem in dicotyledon is a strong, hard. An example is banyan trees or beans and also groundnuts. याच्यामध्ये हे डायकॉटिलेडॉन्स मध्ये एक्झाम्पल्स येतात पहा की त्यांचे जे स्टेम असतात तर ते स्ट्रॉंग असतात आणि हार्ड असतात. बट इन मोनोकॉटिलेडॉन इन सम केसेस द स्टेम इज हॅलो म्हणजे ह्याला आपण पोकळ म्हणतो. की बांबू जर तुम्ही पाहाल की बांबूचं स्टेम कसं असतं, बाहेरच्या साईडनं ते जरी स्पेरिकल असेल तरी आतल्या साईडनं ते पूर्ण पोकळ असतं. देन फॉल्स म्हणजे थोडंसं त्याला स्ट्रेंथ ही कमी असते. आणि डिस्क लाईक म्हणजे अनियनचं जे स्टेम आहे जर तुम्ही बघाल त्याचं जे स्ट्रक्चर आहे तर ते डिस्क लाईक असतं, म्हणून याला आपण म्हटलं या तीन टाईपचे स्टेम हे मोनोकॉटिलेडॉन प्लांट्स मध्ये असू शकतात. देन व्हॉट इज द नेचर ऑफ लीफ, दॅट इज इन रेटिक्युलेट व्हेनेशन. म्हणजे याचे जे व्हेनेशन तुम्ही बघाल की रेटिक्युलेट म्हणजे एक जी आहे तर ती मेन ब्रांच असते आणि तिलाही अपोजिट किंवा अशा डिफरंट ब्रांचेस सारखं याचं स्ट्रक्चर असतं लीफ मध्ये. आणि पॅरलल व्हेनेशन म्हणजे याच्या ज्या कडा असतात तर त्या सरळ एका रेषेत असतात, पॅरलल लाईन सारख्या, म्हणून याला आपण म्हटलं पॅरलल व्हेनेशन. तुम्ही मेजचं जर लीफ पाहिलं तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की त्या अशा अपोजिट त्याच्या वेन्स नसतात, बरोबर, ज्या काय आहे तर त्या स्ट्रेट असतात आणि म्हणून याला पॅरलल व्हेनेशन म्हटलं. आणि फ्लावर्स जे काही नेचर आहे तर in the dicotyledon plants, flowers with 4 to 5 parts are in their multiples, that is a टेट्रामर्स और पेंटॅमर्स. त्याचे जे फ्लावर्स असतात तर त्या फ्लावरचे साधारण 4 to 5 पार्ट्स मध्ये आपण डिवाइड करू शकतो. बट इन केस ऑफ मोनोकॉटिलेडॉन फ्लावर्स विथ 3 पेटल्स आर इन मल्टिपल ऑफ द 3 ट्रायमर्स. म्हणजे याच्यामध्ये फ्लावरचे मिनिमम 3 पार्ट असू शकतात. तर अशा पद्धतीने हे जे आपलं क्लासिफिकेशन आहे हे आपण इन शॉर्टली पाहिलेलं आहे. आता पुढे याचे टी डायग्राम आपल्याला दिलेले आहे पहा. टी डायग्राम याच्यामध्ये फर्स्ट आपण पाहिलं किंगडम प्लांटी. हा जो किंगडम प्लांटी आहे त्याचे मेन 2 क्लासेस आहेत. तर पहा यामध्ये आपण पाहिलं की जे प्लांटी आहे तर हे कशा पद्धतीने आले, तर लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे युनिसेल्युलर मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स मध्ये त्याचं क्लासिफिकेशन केलं जातं. तर मल्टीसेल्युलर मध्ये अगेन ॲटोट्रॉपिक अँड हेटेरोट्रॉपिक म्हणजे स्वयंपोषी आणि परपोषी. नंतर प्लांट्स मध्ये ॲटोट्रॉपिक्स आपण या प्लांटीमध्ये क्रिप्टोगॅम्स अँड फेनोरोगॅम्स, म्हणजे हे जे सगळं क्लासिफिकेशन आहे तर यामध्ये आपण पाहिलं की जे काही डिफरंट क्रायटेरिया आहे या क्लासिफिकेशनचा, द नेचर ऑफ फ्लावर्स, फ्रुट्स, देन कंडक्टिंग टिश्यूज आर प्रेझेंट ऑर नॉट, सीड्स, यावरून त्याचं क्लासिफिकेशन आहे. आणि म्हणूनच हे जे प्लांटी आहे त्याचं 2 क्लासमध्ये क्लासिफिकेशन केलं जातं पहा, क्रिप्टोगॅम्स अँड फेनोरोगॅम्स. देन क्रिप्टोगॅम्स आर अगेन divided into 3 parts, that is the thallophyta, bryophyta and pteridophyta. And phanerogams are classified into 2 main groups, that is the gymnosperm and angiosperm. And finally
According to presence of dicotyledon in angiosperm, they are classified into two groups, that is the dicotyledon and monocotyledon. आणि अशा पद्धतीनं हा आपला जो चॅप्टर आहे क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स तो इथे संपलेला आहे.